वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठाचे घावणे। ही एक पारंपरिक रेसिपी आहे आणि ती जास्त करून कोकणात बनवली जाते। रत्नागिरी, चिपळूण, देवगड साइडला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बनवली जाते आणि याच्यासाठी अगदी कमी साहित्य लागतं। त्याच्यासाठी आपण घेतले 2 कप तांदळाचं पीठ, 2 कप आपण वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि चवीसाठी मीठ आणि आपण तेल घेतलेलं आहे। आणि आता आपण आपली प्रोसिजर स्टार्ट करूया। आता आपण आपलं हे सगळं साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊया। हे आहे 2 कप म्हणजे 2 वाट्या तांदळाचं पीठ आणि आपण आता याच्यात थोडं चवीप्रमाणे थोडं मीठ टाकून घेऊया। तेलाचा वापर आपण फ्राय करण्याकरिता करणार आहोत आणि आता मी याच्यामध्ये हे 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे ते टाकून घेते। आपण आता हे छान मिक्स करून घेऊया। ही अगदी सोपी रेसिपी आहे। ही कोकणात चहा बरोबर खातात, काळ्या वाटाण्याच्या रस्स्याबरोबरही खूप छान लागते आणि मालवणी चिकन करी बरोबर सुद्धा खूप छान लागते। ही त्याच्या गुठळ्या होऊन देऊ नका। आपण आता ह्याच्यात पाणी जसं हवं तसं आपण टाकून घेऊया। पाण्याचं प्रमाण कमी जास्त होतं। छान मिक्स करून घ्या, ह्याच्या गुठळ्या करू नका। एकदा छान मिक्स झालं, तुम्हाला हवं तसं पाणी टाकून घ्या। जास्त पातळही करायचं नाहीये, जास्त घट्टही करायचं नाहीये। हे चहा बरोबर अगदी सुंदर लागतात। आता हे आपण छान पातळ करून घेतलेलं आहे। हे असं पातळ हवं आहे। आता आपण बघा हे असं पातळ झालं पाहिजे छान। थोडंसं आपण पाणी ऍड करूया। आता आपलं हे मिश्रण छान पातळ झालेलं आहे, हे बघा। आणि याच्यामध्ये एकही गुठळी नाहीये। आता आपण मी हा नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे। कोकणामध्ये बिडाचा तवा असतो, त्याच्यावर ते अगदी छान होतात। तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तरी तुम्ही त्याचा वापर करा। असं हे तेल छान नारळाची जी किशी असते त्याने सुद्धा तुम्ही हे तेल असं पसरून घेऊ शकता, की जे गावच्या ठिकाणी केलं जातं। आता आपलं हे छान तेल गरम झालेलं आहे आणि आता आपलं घावण त्याच्यावर टाकून घेऊया। हे असं तुम्हाला चमच्याने हवं तर तुम्ही चमच्याने टाकून घ्या। तुम्ही असं हे बघा। आता आपण ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची टीप आहे की तुम्ही घावण टाकल्यानंतर मोठ्या आचेवर तुम्ही त्याच्यावर झाकण ठेवून द्या, म्हणजे ते वरूनही छान शिजेल आणि खालूनही नीट सुटेल ते।
घावणे करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की आपण ते उलटे करणार नाही आहोत. घावणा हा अशीच करायची पद्धत आहे की आपण ती उलटी करायची नाहीये चपातीसारखी. आपण हे असं फोल्ड करून घेऊया. हे बघा. आणि आता आपण दुसरा घावणा करून घेऊया. तेल छान लावून घ्या. पीठ तुम्ही सारखं ढवळून घ्या, नाहीतर मग ते खाली जाड जाड होत जातं. त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला घावणा टाकायचा असेल त्यावेळी तुम्ही ते छान ढवळून घ्या. आपण हा टाकूया. हे बघा, थोडे मध्ये मध्ये असे गोल गोल होल आलेले आहेत. आता आपण हे कव्हर करूया. आपण झाकून ठेवूया याच्यावर आणि हा चांगला 2-3 मिनिटं शिजू देत. आणि हे जे आपले घावण असतात ते आपण उलटे करून घ्या, नाहीतर मग ते खालून वाफ लागून ते नरम होतात आणि मग ते चिकटतात प्लेटला. त्याच्यामुळे हे सारखं हलवून घ्या. तुम्ही हे ठेवण्यासाठी चाळणीचा वापर करू शकता, म्हणजे खालून चाळणीला भोक असल्यामुळे खालून हवा जाऊन ते आपल्या प्लेटला चिकटणार नाही. आता आपला हा घावणा वरून पीठ लागत नाहीये हाताला, म्हणजे हा छान वरून मुरलेला आहे. आणि आता आपण थोडा तो खालून सुटायची वाट बघूया. आता आपला घावणा खालून सुटत आलेला आहे. हे बघा, तो सुटत आल्यानंतर असा वर उचलला जातो. तो चारी बाजूने ज्यावेळी सुटतो त्यावेळी तो असा वर येतो. त्याच्यामुळे इझीपणे तुम्ही तो फोल्ड करू शकता. हे बघा, आपल्याला अगदी काळंही करायचं नाहीये आणि त्याला जास्त करपवायचं देखील नाहीये. असा हा घावणा आपण अजून एक या प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे आपले 2 घावणे केलेले आहेत. हा चिकनच्या रस्स्याबरोबर, काळ्या वाटाण्याच्या रस्स्याबरोबर आणि चहा बरोबर अतिशय सुंदर लागतो. एक गोष्ट मला शेअर करूशी वाटते. आम्ही आता लंडनला राहतो, पण ज्यावेळी मी मुंबईला माझ्या सासू सासऱ्यांकडे जाते त्यावेळी माझी सासू खास तांदळाचं पीठ आणून ठेवते आणि गेल्यानंतर ती मला सांगते की मला 2 घावणे करून दे, मला ते चहा बरोबर खायचे आहेत. तिला ते चहा बरोबर खूप आवडतात. आणि आमचा तो मॉर्निंगचा मग ब्रेकफास्ट असतो, चहा आणि घावणे. तर आपण अजून एक टाकून घेतलेला आहे आणि आपण आता तो काही लोकांचे घावणे चिकटतात खालून, त्याच्यासाठी तुम्ही नॉनस्टिक पॅन यूज करा. पॅनला छान तेल लावून घ्या आणि थोडं झाकण ठेवून ते वरून शिजतं का त्याची वाट बघा आणि तो खालून आपोआप सुटेपर्यंत थोडा वेट करा. तुम्ही जर तो लगेच उचललात मग तो लगेच तुटणार, मग तुमचा घावणा नीट होत नाही. अशी ही अक्षरशः सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला चपाती करायचा कंटाळा आला की तुम्ही हे पटकन करू शकता. उसळी बरोबर सुद्धा खूप छान लागतो. आपण आता हे चेक करून घेऊया.
हे बघा आपलं हे पीठ हाताला लागत नाहीये, याचा अर्थ वरून पूर्ण शिजलेला आहे। आणि आता आपण थोडा वेळ बघूया की तो खालून आपोआप सुटत येणार। हे बघा तो खालून वर उचलला जातोय, म्हणजे छान शेक लागून तो आपोआप सुटणार आहे। घावण कधीही पलटवू नका। तुम्हाला जर असं वाटत असेल कच्चा आहे तर तुम्ही चेक करून घ्या हाताला पीठ लागतंय का। आणि आता आपण हा फोल्ड करून घेऊया। अशा पद्धतीने आपले घावण रेडी आहेत, तांदळाच्या पिठाचे घावणे।